साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहे समर्थ साई रेसिडेन्सी 6 मजली रेरा रजिस्टर इमारत। तुमच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार। साईट पत्ता समर्थनगर रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग। वेंगुर्ल्यात दिल्लीच्या जंतर मंतर लाठीमारचा तीव्र निषेध करण्यात आला। वेंगुर्ला तहसील कार्यालयासमोर जिल्हा परिषद सदस्य संजय गावडेंच्या नेतृत्वाखाली आंदोलन छेडण्यात आलं। आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। दिल्लीमध्ये लाठीहल्ला करणाऱ्या सरकारचा विजय असो। दिल्लीमध्ये लाठीहल्ला करणाऱ्या सरकारचा विजय असो। जो दिल्लीमध्ये परवाच्या दिवशी विद्यार्थ्यांवरती अमानुष असा लाठीहल्ला करण्यात आला, आम्ही सगळे व्हिडिओ सतत बघतोय गेले 5-7 दिवस। लाठीहल्ला करताना कोणताही विचार केला गेला नाही। ज्या पद्धतीने या सरकारने त्या पोलिसाला लाठीहल्ला करण्याचा आदेश दिला, हे सर्व बघितल्यानंतर प्रत्येकाचं मन विचलित झालं। त्यामुळे आम्ही ठरवलं की या ठिकाणी उपोषण करायचं। आज लाक्षर 1 दिवसाचं लाक्षर उपोषण करायचं। या महाराष्ट्रातून, या कोकणातून, या जिल्ह्यातून, या तालुक्यातून कुठेतरी आवाज उठवला गेला पाहिजे, म्हणून आजची सुरुवात आहे। का तर ह्या सरकारने सोनम वांगचूक आणि अभिजित दिपके यांनी जे आंदोलन छेडलं होतं, ते एवढीच मागणी होती की तुमचे नीटचे पेपर असू दे, UPSCचे पेपर असू दे, SGचे पेपर असू दे, तुमचं सरकारला आल्यापासून फुटायला लागलं सगळं। काल अक्षरशः त्या दिल्लीच्या तख्तापर्यंत महाराष्ट्रातील मुलं असू देत, संपूर्ण देशातील कानाकोपऱ्यातून गेलेली मुलं असू दे, त्यांनी दिल्लीवरती चाल केली होती। तुम्ही बॅरिकेड्स लावताय, तुम्ही त्यांना मारझोड करताय, म्हणजे काय चाललंय? हे सर्व चुकीच्या पद्धतीने चाललेलं आहे आणि ह्याच्यावरती आम्ही हा आवाज उठवणारच। आम्ही शांत बसणार नाही। आजचं आंदोलन हे फक्त आम्ही शांततेत एक दिवसीय उपोषणाच्या निमित्ताने करतोय। पण मी तुम्हाला सांगतो, या वेंगुर्ला तालुक्यातील सर्व कॉलेज शाळांना, हायस्कूलला भेट देऊन जर या धर्मेंद्र प्रधानांच्या सरकारने, मोदी सरकारने राजीनामा घेतला नाही, तर आम्ही तुम्हाला सांगतो या वेंगुर्ला तालुक्यामध्ये सगळ्या कॉलेजमधले विद्यार्थी, ITI असू दे, प्रत्येक सगळ्या कॉलेजला भेट देऊन सगळ्या विद्यार्थ्यांना समजून सांगून या सरकारच्या आवाज उठवण्यासाठी आम्ही नक्कीच असा भव्य दिव्य असा पुन्हा एकदा आम्ही या ठिकाणी मोर्चा काढू। या देशात सध्या जो बेसुमार कुठल्याही प्रकारे तो मुलगा आहे की मुलगी आहे, ती महिला आहे की पुरुष आहे, हे न बघता ज्या देशात पोलिसांकडून अत्याचार होत आहे, गेले 2-3 दिवस मी हे व्हिडिओ यूट्यूबवर बघत आहे। छोट्या मुली ज्यांचं वय 17-18 सुद्धा नसेल, ज्या 9वी-10वीतल्या आहेत, त्या मुलींना एका आतंकवादी किंवा विद्रोही संघटनांचे कोणीतरी ही लेकरं आहेत अशा पद्धतीने या दिल्लीतल्या पोलिसांनी बेसुमार मारहाण केली। मित्रांनो, तिथे एक व्हिडिओ बघितलाय की जी मुलगी त्या उपोषणकर्त्यांच्या बाजूला बसली होती, तिथे 2 मोठे अधिकारी, पोलीस अधिकारी त्या मुलीला अक्षरशः ओढाताण करून नेत होते, त्याच्या बॅगात टाकत होते। काय प्रकार? हा प्रकार म्हणजे एक जबरदस्तीने जाणून बुजून या मुलांचं आंदोलन हे चिरडलं जाण्याची शक्यता आहे। मित्रहो, या आंदोलन हे एका मागणीसाठी होतं की ज्याने या देशाचं शिक्षण क्षेत्र सांभाळलं, अशा धर्मेंद्र प्रधानने या नीट किंवा CBSE पेपरच्या पेपर फुटीसाठी एक नैतिकता म्हणून, अर्थात नैतिकता त्यांच्याकडे नाहीच आहे, ती गोष्ट वेगळी, परंतु नैतिकता म्हणून राजीनामा द्यावा ही एकमेव मागणी होती। परंतु नैतिकता ही यांनी सोडून दिलेली आहे। त्यामुळे नैतिकतेच्या अपेक्षा यापुढे कुठल्याही देशातल्या नागरिकांनी आजच्या सरकारकडे करू नये अशी माझी विनंती आहे। जे सोनम वांगचूक सोबत सरांसोबत झालंय, त्यांना विरोध करायला आली आहे। सोनम सरांना असं त्यांचे फंडामेंटल राईट, जो प्रोटेस्ट करण्याचा आपल्याला राईट आहे, त्याला विरोध करून त्याचं व्हायोलेशन करून त्यांना बेडशीटमधून नेण्यात आलं। ते पोलीस वर्दीत पण नव्हते, ते डॉक्टरच्या वेशात आलेले होते आणि त्यांनी सोनम वांगचूक सरांना खूपच त्यांच्या फंडामेंटल राईटचं व्हायोलेशन करून तिथून घेऊन गेले। जे प्रोटेस्टर त्यांना विरोध करत होते त्यांच्यासोबत मारहाण करण्यात आली।
त्याला हॉस्पिटलमध्ये त्यांच्या मर्जीच्या विरुद्ध ॲडमिट करण्यात आलं. हे आम्हाला सहन झालं नाही म्हणून आम्ही इथे आलो आहोत. आमची एवढीच इच्छा आहे की त्यांच्या मागण्या, ज्या आमच्या युवा पिढीच्या मागण्या आहेत, त्या सरकारने ऐकून घ्याव्यात आणि सरकारने त्यांच्याशी बोलून नीट संभाषण करून त्यांचं सोल्युशन काढावं. एवढीच आमची इच्छा. या प्रकारे तरुणांवर अमानुष लाठीचार्ज झाला, या गोष्टीचा आम्ही निषेध करतो. तिथे जे तरुण जमले होते, तरुणी जमले होते, ही पूर्ण देशभरातनं तरुणी जमले होते, हे लक्षात घ्या. आणि तुम्ही तिथे लाठीचार्ज केला. ते काय तुमची खासदारकी, तुमची पद हिसकावून घ्यायला तिथे जमले नव्हते. ते स्वतःच्या न्यायासाठी, स्वतःच्या हक्कासाठी तिथे जमले होते. लक्षात घ्या, शेतकऱ्याची मुलं जी 10-10 लाख रुपये लोन घेऊन काही करून बाबा रे कुठेतरी एक्झामला बसता येईल या अपेक्षेने, या आशेने कुठेतरी एक्झाम देत असतात. पण तुमचं काय दरवर्षीचं आहे की पेपर फुटणे, दरवर्षीच आहे. यात कुठेतरी सुटका मिळावी, यात कुठे कायमचं टेन्शन जावं म्हणून त्या दिल्लीला आम्ही जात असतो, दिल्लीला उपोषण करत असतो. पण दिल्लीच्या उपोषणात तर आपल्याला काय सार्थक झालं? तर आम्हालाच कुठेतरी लाठीचार्ज मिळत आहे, युवकांना लाठीचार्ज मिळत आहे. येणाऱ्या भविष्यासाठी तुम्हाला युवा पिढी ही येणाऱ्या भविष्यासाठी कार्यरत असते, लक्षात घ्या. मी आज या मोर्चाला गावडे साहेबांना समर्थन अशासाठी देतोय की मी कुठच्याही पक्षाचा माणूस नाही, एक सर्वसामान्य खासगी नोकरी करणारा माणूस आहे. पण ज्या पद्धतीने अमानुष जी वागणूक या ठिकाणी जो नीटचा पेपर फुटला गेला, त्याच्यानंतर एवढ्या म्हणजे चर्चा झाली, विविध पद्धतीने आंदोलनं करण्यात आली, पण कोणत्याही प्रकारची सरकार त्याला दाद देत नाहीये. आपला देश हा अहिंसेला धरून चालणारा देश आहे. कारण शिक्षणासारख्या गोष्टीत जर मुलांना अशा पद्धतीने मारहाण होत असेल तर खरंच म्हणजे ही निषेधाची बाब आहे. ते एक सामान्य माणूस जो अमेरिकेत सेटल आहे, तर तो त्याच्या म्हणजे जातपात धर्म याच्यातच आपला देश हा गुंतवून ठेवला जातो आणि दिशाभूल केली जाते तरुणाची. तो तरुण आज तिथे सेटल आहे, पण तो शुद्ध आहे आणि त्या नावाने तो आला म्हणून त्या पद्धतीची टीका करून आज त्या तरुणाला गरज आहे का? इंडियात त्याला काय आवश्यकता आहे का नोकरीची? आज जर्मनीचे काल ते तिथे IT इंजिनियर वगैरे आले, ते आंदोलनात का सहभागी झाले? त्यांच्या घरचं काय अन्न शिजत नाही किंवा त्यांना पोटभर जेवण मिळत नाही म्हणून आले होते का? तर ह्या मुलांना कुठेतरी न्याय मिळावा. त्यांना जे कळतं ते आपल्याला का कळत नाही आणि का कळणार नाही?